हॅलो फ्रेंड्स, स्वातिकलाकुसर मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। क्रिस्टल मनी मंगळसूत्र बनवायचं आहे। इथे पेंडंट घेतलेला आहे, फिरकी घेतलेली आहे, क्रिस्टल मनी घेतलेले आहेत, गोल्डन बीड्स घेतलेले आहेत आणि काची मनी घेतलेले आहेत। आता इथे सुया आणि दोरा ओवून घेऊया 3 पदरी। तर आपलं सिंपल मंगळसूत्र हे तयार झालेलं आहे आणि बघू शकता खूप सुंदर झालेलं आहे। माझं दुसरं पण चॅनल आहे फोंडंट अँड आईस केक स्वाती चव्हाण, त्याला पण एकदा भेट द्या। धन्यवाद।